हॅलो गाईज, स्वागत आहे सोनूस फॅशन डिझायनर्स 11मध्ये. तर पुन्हा एकदा मी आरीवर्कच्या ब्लाऊजचं कलेक्शन घेऊन आलेले आहे. तर हे तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि प्लीज एक छोटीशी छान अशी कमेंट करत जावा. मी तुमच्यासाठी असे छान छान व्हिडिओज घेऊन असते, तर तुम्हीही मला सपोर्ट केला तर मला आणि छान वाटेल. तर तुम्हाला या डिझाईन्स कशा वाटल्या, तुम्ही या कधी ट्राय केलेल्या आहेत का, आरीवर्क कधी करून घेतलेलं आहे का, हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.